नमस्कार. मी विनोदकुमार माने. विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल मोटिवेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सुंदर हस्ताक्षराच्या संदर्भातील माहिती. मित्रांनो, असं म्हटलं जातं की सुंदर हस्ताक्षर हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. परीक्षेमध्ये वर्षभर आपण अभ्यास करतो आणि 3 तास आपण पेपर देत असतो, परीक्षा देत असतो आणि त्या परीक्षेमध्ये तुम्हाला 3 तासाच्या पेपरमध्ये सुंदर असे हस्ताक्षर काढता आलं पाहिजे. म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन इज लास्ट इम्प्रेशन असं असतं. तुमचे सुंदर हस्ताक्षर जर असले तर तुम्हाला कोणीही चांगले मार्क देण्याचा प्रयत्न करेल, पण तुमचे अक्षर जर घाणेरडे असले तर तुमचे मार्क कपण्याची शक्यता असते. म्हणून प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सुंदर हस्ताक्षर कशा पद्धतीने आपल्याला काढायचे आहेत, त्याचे काही नियम जे असतात, तर त्या नियमांची माहिती जी आहे, तर ती नियमांची माहिती विद्यार्थी मित्रांनो आज आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण बघून घेणार आहोत अक्षरांच्या अवयवांच्या संदर्भातील माहिती. तर आज आपण बघू अक्षरांचे अवयव. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. तर आता आपण अक्षरांच्या सुंदर हस्ताक्षरांच्या संदर्भातील माहिती जी आहे, तर ती माहिती आज आपण अभ्यासून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा जी माहिती जी आहे, तर ती माहिती आपण बघणार आहोत. अक्षरांचे अवयव. जसे आपल्या बॉडीचे पार्ट असतात किंवा त्या एक एक पार्ट मिळून आपलं शरीर जसं बनलेलं असतं, तशाच पद्धतीनं मित्र हो आपल्या अक्षरांचे अवयव असतात, हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मग अक्षर अवयवामध्ये कोणकोणत्या अवयवांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर ते देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर यामध्ये अक्षरांच्या अवयवामध्ये जर आपल्याला सराव करायचा असेल, तर पहिल्यांदा आपल्याला उभी रेषा काढता आली पाहिजे. उभी रेषेचा सराव करणं अत्यंत आपल्याला आवश्यक आहे. मग उभी रेषा काढत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण काढलेली रेषा जी आहे, उभी रेषा, ती एकदम सरळ यायला पाहिजे. ठीक आहे. तर या सरळ रेषेचा सराव जो आहे ना, तर हा सराव आपल्याला करायचा आहे. उभ्या रेषेचा सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सराव करायचा आहे आडवी रेषा. आडवी रेषा. तर आडवी रेषेचाही सराव करणं आपल्याला आवश्यक आहे. जोपर्यंत ही आडवी रेषा एकदम सरळ आपल्याला जोपर्यंत येत नाही काढता, तोपर्यंत आडव्या रेषेचा सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तिरपी रेषा. तिरपी रेषा ही उजवीकडे झुकलेली, या रेषेचा देखील आपल्याला सराव करून घ्यायचं आहे. ठीक आहे. या रेषेचा पण आपल्याला सराव करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर अजून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, यामध्ये तिरपी रेषा कुणाकडे झुकलेली, तर डावीकडे झुकलेली. ही डावीकडे झुकलेली जी रेषा आहे ना, तर या रेषेचा देखील आपल्याला सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. कळलं तुम्हाला? या रेषेचा पण सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर
तुम्हाला अर्धगोल, आता अर्धगोल म्हणजे वर तोंडाचा अर्धगोल, ज्याला आपण यू आकाराचं असं म्हणतो, यू आकार, याचा सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, याला वर तोंडाचा अर्धगोल असं म्हणतात. मग परत आपल्याला अर्धगोलाचा सराव करायचा आहे, तर खाल तोंडाचा अर्धगोल, खाली झुकलेलं अर्धगोल पाहिजे. ठीक आहे, याचा सराव आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, मग अजून अर्धगोल, तर हा अर्धगोल सी आकाराचा, उजवीकडील तोंडाचा. ठीक आहे, परत अजून अर्धगोल, परत अजून अर्धगोल डावीकडील तोंडाचा. याचा सराव तुम्हाला करायचा आहे. अजून आपल्याला यामध्ये लक्षात घेणं आवश्यक आहे, पूर्ण गोल. ठीक आहे, पूर्ण गोलचा सराव जो आहे तो आपल्याला इथं करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर नागमोडी वड नसलेलं, इंग्रजीतील कुठला अक्षर, कुठला अल्फाबेट यस आकाराचा, या सर्वांचं आपल्याला सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रत्येकाचा सराव जो आहे ना, तर या प्रत्येकाचा सराव तुम्हाला करता आलं पाहिजे, हे तुम्हाला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, आता मी हे का तुम्हाला सांगितलंय, का सांगितलंय तुम्हाला, कशासाठी सांगितलेलं आहे, तर इथं जर तुम्ही विचार केले तर समजा आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, आता समजा मला जर अ लिहायचं आहे, तर इथं अर्धा गोल आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एक लक्षात घ्यायचं की मला इथं जर अ लिहायचं आहे, तर हा अर्धगोल, हा अर्धगोल, परत आडवी रेषा आणि मग उभी रेषा. ठीक आहे, अशा पद्धतीनं. आता परत अजून तुम्हाला मी सांगतो यामध्ये. ठीक आहे, की आपल्याला इथं समजा विविध प्रकारचं लेखन जे असतं, तर ते आपल्याला करता आलं पाहिजे. प्रत्येक अक्षर अवयवांचा सराव जो आहे, तो सराव जोपर्यंत तुम्ही करत नाही, तोपर्यंत तुम्हाला चांगलं अक्षर, तुमची चांगले सुंदर अक्षर, हस्ताक्षर येणार नाही. हे देखील तुम्हाला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, समजा या ठिकाणी मला जर अ लिहायचं आहे, ठीक आहे, मला अ लिहायचं आहे, तर कशा पद्धतीनं तो लिहिता येईल याचा सराव आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, यामध्ये मला आता मी काय लिहिणार आहे, मी अ लिहिणार आहे. ठीक आहे, तर अ लिहित असताना पहिल्यांदा हा पहिला अर्धा गोल, मग दुसरं अर्ध गोल, मग आडवी रेषा, मग उभी रेषा, मग परत आडवी रेषा. ठीक आहे, म्हणजे मी अ लिहिताना काय केलेलं आहे, तर अ लिहिताना हा अर्ध गोल आहे. ठीक आहे, क्रमांक 1. मग परत 2 काय केलं, मी अर्ध गोल काढलं. तिसऱ्या क्रमांकाला मी आडवी रेषा दिली. चौथ्या क्रमांकाला मी उभी रेषा दिली. मग परत
5व्या क्रमांकाला मी आडवी रेषा दिली. म्हणजे अ लिहिताना मला इथे या 5ही अक्षर अवयवांचा जो आहे तो काय झाला, वापर करण्यात आलेला आहे. मग अशा पद्धतीनं मला कुठल्याही प्रकारचं लेखन करायचं असेल, अक्षर अवयवांचा सराव जर करायचा असेल, तर त्यासाठी मला अशा पद्धतीनं सराव करणं अत्यंत आवश्यक असते. ठीक आहे. तर हे तुम्हाला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे हस्ताक्षर जर चांगले काढायचे असतील, तर त्यासाठी तुम्हाला सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. तर चला तर मग आजपासून तुम्ही आपले अक्षर अवयवांचा सराव करा आणि तुमचे अक्षर सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न करा. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक दुसऱ्यांना पुढे फॉरवर्ड करा. माझ्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.